हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपल्याला समाजाच्या वर्तमानात आवश्यकतेची जाणीव असायला हवी. ती आवश्यकता कोणती? आज मानव समाज भौगोलिक मर्यादित बांधलेला नाही. तो विशिष्ट देश, खंड, समाजाने बद्ध राहिला नाही. मध्ययुगामध्ये मानव समाजाची क्षितिजी विस्तारलेली आहेत. आज जागतिक प्रवृत्ती एक देश, एक समाज अशीच वाढत चालली आहे. श्री भागवतानुसार आध्यात्मिक समाजाचे आदर्श बहुतेक करून समग्र मानव समाजाची एकता किंवा प्राणी मात्राची अखिल शक्ती या गृहीतावर आधारित आहेत. महान विचारवंत हा आदर्श सफल करण्यास उत्सुक आहेत. मानव समाजाची आवश्यकता श्रीमद भागवतम पूर्ण करेल. याकरता श्रीमद भागवताचा शुभारंभ जन्मस्थ यतः या वेदांत दर्शनाच्या सूत्राने होतो. आज मानव समाज विस्मृतीच्या अंधकारात नाही, त्याची सर्व विश्वभरात भौतिक सुखसोयीमध्ये, भौतिक शिक्षणात, आर्थिक विकासात आणि सर्वच क्षेत्रात तीव्रतेने प्रगती झाली आहे. असे असले तरी या जगातील समाज विपुल कुठेतरी सुचित्राची सल जाणवत आहे. त्यामुळे क्षुल्लक गोष्टींना घेऊन व्यापक स्वरूपात संघर्ष उद्भवत आहेत. आज सामान्य हिताकरता समाजात एकता, शांती, मैत्री, समृद्धी इत्यादी येण्यासाठी एक समर्थ सूत्राची आवश्यकता आहे. श्रीमद भागवतम ही निकड पूर्ण करेल, कारण अखिल समाजाच्या आध्यात्मिकरणासाठी ही एक सांस्कृतिक भेट आहे. श्रीमद भागवतमचे अध्यापन विद्यालयातून व महाविद्यालयातून झाले पाहिजे, कारण महान भक्त असलेल्या प्रल्हाद या विद्यार्थ्याने समाजाच्या दानवी प्रवृत्तींना सुधारण्यासाठी श्रीमद भागवतमच्या संदेशाचे अनुमोदन केले आहे. मानव समाजातील विषमतेला कारण म्हणजे नास्तिक संस्कृतीतील नियमांचा अभाव हे आहे. परमेश्वर एक आहे, तो शक्तिमान आहे. हरे कृष्ण. कुमुद माताजी तुम्ही, हरे कृष्ण, सॉरी, कुमुद माताजी मधला श्लोक तुम्ही घ्याल. कुठलेही काही खंड नका करू, मध्ये नका करू, श्लोक पण. कौमार आचरत प्राज्ञः धर्मानो भागवतान इह दुर्लभम मानुषम जन्म तदप्यध्रुवमर्थदम. हरे कृष्ण. मानव समाजातील विषमतेला कारण म्हणजे नास्तिक संस्कृतीला नियमांचा अभाव हे आहे. परमेश्वर एक आहे, तो सर्व शक्तिमान आहे. त्याच्यापासून प्रत्येक वस्तू निर्माण होते, त्याच्याकडूनच सर्वांचे पालन पोषण होते आणि त्याच्यातच विश्रांती करता सर्वांचा विलय होतो. भौतिक विज्ञानाने सृष्टीच्या परम उद्गमाचा शोध घेण्याचा जो खटाटोप केला आहे तो पुरेसा नाही. वस्तुस्थिती ही आहे की प्रत्येक वस्तूचा परमस्तोत्र एकच आहे. याच परम स्त्रोताची तर्कशुद्ध आणि अधिकृत व्याख्या सुंदर अशा श्रीमद भागवतात करण्यात आली आहे. श्रीमद भागवत हे केवळ एक गोष्टीचे उगमस्थान जाणून घेण्याचेच विज्ञान आहे असे नाही, तर परमेश्वरासोबतचा आपला संबंध समजून घेण्याचे आणि पूर्ण ज्ञानाच्या पायरीवर मानव समाजाच्या पूर्णतेविषयीचे आपले उत्तर दायित्व समजून घेण्याचे दिव्य विज्ञान आहे. संस्कृत भाषेतील ही एक शक्तिशाली रचना व पठनीय विषय वस्तू आहे. आता तिचा विस्तृत अनुवाद इंग्रजी भाषेत झालेला आहे. या दिव्य विषय वस्तूच्या अध्ययनाने कोणीही पूर्णपणे भगवंतांना समजून घेऊ शकेल. तसेच तो नास्तिकाकडून होणाऱ्या आघातांपासून संरक्षण करण्यास पुरेसाच परीक्षित होईल. याकरता पाठक दुसऱ्यांनी दृढ सिद्धांताच्या रूपात परमेश्वराचा स्वीकार करण्यासाठी प्रबद्ध करण्यात समर्थ होईल. श्रीमद भागवतांचा शुभारंभ मूळ स्तोत्राच्या व्याख्याने होतो. वेदांत सूत्राचे रचनाकार शील व्यासदेव यांचे हे त्यांच्याच वेदांत सूत्रांवरील प्रामाणिक भाष्य आहे. हे 9 स्कंदातून क्रमशः विकास घडवीत अखेर भगवत प्रीतीच्या पूर्ण अवस्थेप्रत उत्पन्न करविणारे आहे. या ज्ञानाच्या दिव्य महान ग्रंथाचे अध्ययन करण्यासाठी पाठाकरिता ही एक मात्र पात्रता आवश्यक आहे. त्याने एखाद्या सामान्य पुस्तकाप्रमाणे वरवर 40 एक्सक्यूज मी, कुठपर्यंत आलं होतं? हॅलो, थोडं स्क्रोलिंग खाली घ्या. क्रमशः अध्ययन करण्यासाठी चांगले आहे. श्रीमद भागवत
भागवतम प्रस्तुत करताना मी स्वतःच्या त्रुटीचा स्वीकार करतो, परंतु मला विश्वास आहे की श्री भागवतमच्या हरे निमोक्ष कृष्ण, हरे कृष्ण. एक मिनिट माताजी, थोडं पुढे, थोडं वरती घ्या माताजी. आपण तिथनं गाळलाय तो पॅरेग्राफ. थोडं वरती घ्या माताजी अजून. एक मात्र आवश्यकता आहे, इथून घ्यायला पाहिजे. हा, येस येस माताजी. उडी एक न मात्र मारता आवश्यकता आहे. सामान्य पुस्तकाप्रमाणे त्याने एखाद्या सामान्य पुस्तकाप्रमाणे हा सावकाश वाचा प्रमाणे माताजी. हरे पुढे कृष्ण. उडी न मारता ध्यानपूर्वक क्रमाक्रमाने अध्ययनाचे वाचन करीत चालावे. विषय वस्तूची मांडणी व्यवस्थित करण्यात आली आहे. प्रथमतः मूळ संस्कृत श्लोक दिला आहे, पुढे शब्दांचा अर्थ दिला आहे, नंतर अनुवाद देण्यात आला आहे आणि त्यानंतर तात्पर्य देण्यात आले आहे. अशा रीतीने प्रथम 9 खंडाचे वाचन समाप्त केल्यावर निश्चितपणे भगवत साक्षात्कारी होतो. 10व्या स्कंदामध्ये प्रथम 9 स्कंदाहून विशेष वेगळेपण आहे, कारण हा प्रत्यक्षपणे भगवान श्रीकृष्णाच्या दिव्य लीलाशी संबंधित आहे. जोपर्यंत स्कंदाचे अध्ययन करण्यात येत नाही, तोपर्यंत 10व्या स्कंदाच्या प्रभावांना जरासं पुसट वाटतंय, ग्रहण केले जाऊ शकत नाही. या भागवत पुराणाचे एकूण 12 स्कंद आहेत आणि प्रत्येक स्कंद स्वतःचा स्वतंत्र आहे, परंतु क्रमशः अध्यायाचे अध्ययन करणे सर्वांसाठी चांगले होईल. श्रीमद भागवतम प्रस्तुत करताना मी हरे कृष्ण. कुमुद माताजी, मी कुमुद स्वतःच्या माताजी, हरे कृष्ण. येस माताजी, हरे कृष्ण. अच्छा, हे इथे संपतंय का? ओम तत्सत हे पूर्ण करूया मग आपण. हरे कृष्ण. हो, हे करून घेऊ ना. हो माताजी. हरे. श्रीमद भागवत प्रस्तुत करताना मी स्वतःच्या त्रुटी स्वीकार करतो, परंतु मला विश्वास आहे की श्रीमद भागवताच्या निमोक्षकृत निवेदनाच्या आधारावर विचारवंत आणि समाजाचे नेते या प्रयत्नांचे स्वागत करतील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्लोक मी वाचून घेते. तद्वाग्विसर्गो जनताग विप्लवः यस्मिन् प्रतिश्लोकमबद्धवत्यपि नामान्यनन्तस्य यशो गीतानि यत् शृण्वन्ति गायन्ति गृह्णन्ति साधवः. अनुवाद माताजी तुम्ही वाचाल का मी वाचू? हरे कृष्ण. वाचते. दुसरीकडे जे साहित्य अनंत भगवंतांचे नाम, यश, रूप, लीला यांच्या दिव्य महिमांच्या वर्णनाने ओतप्रोत आहे आणि दिशाहीन संस्कृतीच्या अपवित्र जीवनात क्रांती घडवून आणणाऱ्या दिव्य शब्दांनी पूर्ण आहे. हे दिव्य साहित्य मग ते नियमबद्ध रीतीने जरी रचलेले नसले तरी शुद्ध आणि प्रामाणिक व्यक्तीकडून श्रवण केले जाते, गायले जाते आणि स्वीकृत केले जाते. ओम तत्सत. हरे कृष्ण.